विद्यार्थी मित्रांनो, सह्याद्री ट्युटोरियल्स में तुमचं स्वागत आहे. 30 डेज टॉपर्स स्ट्रॅटेजी आज आपण डिटेलमध्ये या विषयावर डिस्कशन करणार आहेत. म्हणजे मी तुम्हाला सांगू का, ॲक्च्युली आपण सह्याद्री टेस्ट सिरीजवरती तुम्हाला टेस्ट प्रोव्हाइड करतोय. यश आराधे दादा तुम्हाला टेस्ट प्रोव्हाइड करतोय. अजून भरपूर प्लॅटफॉर्म आहेत जिथे तुम्हाला फ्री टेस्ट मिळतात, बरोबर आहे. आता मला सांगा, एवढं सफिशियंट आहे का टॉपर होण्यासाठी? माझं उत्तर असेल नाही, अजून एफर्ट्स घ्यावे लागतील. मी तुम्हाला सांगू का, मी सरळ क्लिअरली सांगतो. आता ठीक आहे, एक स्टुडंट आहे माझ्याकडे गोकुळ राहायला. मी त्याला काय सांगितलंय की या महिन्यात, ठीक आहे, कालपासून परवापासूनच आम्ही सुरुवात केलेली आहे की रोज आम्ही एक फुल लेंथ मॅथ्सची टेस्ट त्याची घेतोय. स्कोर ग्रॅज्युअली इम्प्रूव्ह होतोय. बरं, टार्गेटचे 20 क्वेश्चन पेपर सेट आहेत, ते आम्ही सगळे सॉल्व्ह करून घेणार आहेत. ओके, आणि मला माहिती आहे अरिहंतचे पण पेपर अवेलेबल होतीलच. म्हणजे या 30 दिवसात मला गोकुळकडून 30 ते 40 मॅथ्सचे पेपर फक्त सॉल्व्ह करून घेणार आहे मी. रोज एक मॅथ्सचा पेपर. हां, 5 ते 6.5 पेपर, 6.5 नंतर 8:30 8 पर्यंतचं डिस्कशन, त्याचं किती बरोबर आले, किती चुकले, काय चुका झाल्या, अनालिसिस, आणि मगच जेवायला जायचं. हां, आता मी तुम्हाला सांगतो, टॉपर स्ट्रॅटेजीमध्ये प्रत्येकानंच असंच केलं पाहिजे असं काही नाही आहे, लक्षात घ्या. पण माझं म्हणणं काय असतं की मॅथ्स इम्पॉर्टंट आहे. ओके, पण त्याचबरोबर फिजिक्स आणि केमिस्ट्री पण करायचंच आहे आपल्याला. बरं, आपण काल काय ठरवलं की फिजिक्सवर आपण जास्त फोकस करणार आहे, बरोबर आहे. म्हणून मी आज काय केलं की फिजिक्सची ग्रुप टेस्ट ठेवलेली आहे. एका टॉपिकवर आज टेस्ट असणार नाही आहे. मॅग्नेटिक मटेरियल 10 मिनिटात त्याची तयारी व्हायला पाहिजे, इतका सोपा टॉपिक आहे. ड्युअल नेचर ऑफ लाईट छोटासाच टॉपिक आहे, आणि ऑसिलेशन. बरं, मी हेच टॉपिक का सिलेक्ट केलेत कारण ऑलरेडी ह्याच्यावरती भरपूर लेक्चर्स आपण प्रोव्हाइड केलेले आहेत. दुपारी अजून एखादं लेक्चर मी प्रोव्हाइड करेन. आणि तुमच्या एक लक्षात आलं असेल की सह्याद्री टेस्ट सिरीजमध्ये आपण जे क्वेश्चन सिलेक्ट करतोय ते 100% सीईटी लेवलचे आहेत. मग सीईटीतले सगळे PYQ आहेत का? त्यात तसं नाही आहे. मी वेस्ट बेंगॉल जेई, पुन्हा आपलं जेई मधले, नीट मधले सीईटी लेवलचे क्वेश्चन्स मी सिलेक्ट करतोय. त्यामुळं ही टेस्ट सिरीज तर बेस्ट आहेच. पण आज फक्त फिजिक्सचीच टेस्ट होणार नाहीये, तर आज केमिस्ट्रीची पण एक टेस्ट होईल ऑल न्यूमेरिकल्स वरती. मग सॉलिड स्टेट पासून केमिकल कायनेटिक्स सगळ्या न्यूमेरिकल्सची तुम्हाला प्रिपरेशन करायचीच आहे. हा, करायची आहे, लक्षात घ्या, समजून घ्या. टेस्ट रोज तुम्हाला द्यायच्याच आहेत. मॉक टेस्ट शिवाय पर्याय नाही आहे, लक्षात घ्या. आता इथं जर म्हणलं ना, हे 3 टॉपिकचा आपण पहिल्यांदा विचार करूया. मॅग्नेटिक मटेरियल, ड्युअल नेचर आणि ऑसिलेशन. ऑसिलेशनचं वेटेज ऑब्विसली जास्त असणार आहे. मॅग्नेटिक मटेरियलचं वेटेज कमी असेल, पण 2 क्वेश्चन्स तरी येणारच आहेत त्याच्यातले, येणारच आहेत 2 क्वेश्चन, लक्षात घ्या. ओके, मग मेन पॉइंट काय की इथं मॅग्नेटिक मटेरियलचा जर विचार केला तर अगोदर मी खूप लेक्चर्स तुम्हाला प्रोव्हाइड केले, तर तुम्हाला दाखवतो मी, नीट लक्ष द्या की ऑर्बिटल मॅग्नेटिक डायपोल मोमेंटचा फॉर्म्युला काय, EVR/2. त्याच्याऐवजी QVR/2 सुद्धा देतील. हे दोन्ही प्रश्न सीईटीत विचारलेले आहेत. नेक्स्ट, ऑर्बिटल मॅग्नेट डायपोल मोमेंट, इथं मी जर मासनं डिवाइड केलं आणि मासनं मल्टिप्लाय केलं तर मला अँग्युलर मोमेंटम मिळेल. या अँग्युलर मोमेंटमनं इकडं डिवाइड केलं तर मला गायरोमॅग्नेटिक रेशो मिळेल. मग त्याचे डायमेन्शन्स विचारले, त्याचा फॉर्म्युला विचारलाय. म्हणजे मी तुम्हाला सांगू का, करा ना, सोपा टॉपिक आहे, सोपा टॉपिक आहे. हा ड्युअल नेचर, त्यात आइन्स्टाईन्स फोटो इलेक्ट्रिक इक्वेशन, सोपं आहे सगळं, ठीक आहे. डी ब्रॉग्लीज वेव्हलेंथ त्यात आहे का चेक करा, सोपं आहे ते. नेक्स्ट, ऑसिलेशन. आता ऑसिलेशन म्हणलं ना बाळांनो की त्यात सिंपल पेंडुलम आहे, पिरियॉडिक टाइम ऑफ सिंपल पेंडुलम आहे. दुसरी गोष्ट ऑसिलेशन, तर मग त्याचे वेलॉसिटीचा फॉर्म्युला, डिस्प्लेसमेंटचा फॉर्म्युला, मॅक्सिमम वेलॉसिटी, मॅक्सिमम ॲक्सिलरेशन, हे खूप इझी असे क्वेश्चन्स आहेत, तुम्ही ते करा, ठीक आहे. केमिस्ट्रीच्या न्यूमेरिकल्स मी तुम्हाला सांगू का, काहीही अवघड नाही आहेत, काहीच अवघड नाही आहेत. ते तुम्ही मन लावून एकदा सगळं रिवाइज करा. आज जर एवढा टेस्ट तुम्ही दिला तर बघा ना तुमची किती तयारी होते, सगळी छान तयारी होणारच आहे, ठीक आहे. आणि हे जे मी म्हटलं ना, टॉपर स्ट्रॅटेजी, सिरियसली बरं का, तुम्हाला खूप मॉक टेस्ट द्यावे लागतील. हां, आणि माझा अभ्यास झाला नाही आहे, माझा अजून राहिले असा विचार मनात आणूच नका, लक्षात घ्या. तुम्ही जे झालंय ते रिवाइज करा. आणि महत्त्वाचं, तुम्ही दिवसभर एका टॉपिकची रिव्हिजन करताय, पण जर टेस्टच देत नसाल तर त्याचा काही फायदा नाही आहे, हे लक्षात घ्या. बरं, आता काही पेड प्लॅटफॉर्म असतील, तिथे तुम्हाला जर टेस्ट सिरीज पेड करून मिळत असतील तरी घ्या बाळांनो, आणि त्या टेस्ट द्या सुद्धा, ठीक आहे. मग ऑल द बेस्ट, करा चांगली तयारी. आज एवढ्या टेस्ट या तुम्हाला द्यायच्याच आहेत, चांगली तयारी करा. ऑल द बेस्ट.